गुड मॉर्निंग. आज आपण काही आपल्या बेसिक फॉर्म्युलांवरती डिपेंड असणारे एक्झाम्पल्स बघू. तर ते जे काही बेसिक फॉर्म्युले ते कोणते? तर पहिला d/dx ऑफ x इज इक्वल्स टू 1, म्हणजे एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती येणार आहे? 1. एक्स रेज टू एनचा डेरिव्हेटिव्ह येणार n इंटू एक्स रेज टू एन मायनस 1. तिसरा फॉर्म्युला d/dx ऑफ रूट एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो 1/2 रूट एक्स. चौथा फॉर्म्युला d/dx ऑफ 1/x इज इक्वल्स टू -1/x². आणि आपला पाचवा सर्वात महत्त्वाचा फॉर्म्युला किंवा सर्वात सोपा फॉर्म्युला d/dx ऑफ एनी कॉन्स्टंट इज इक्वल्स टू 0. तर आता याच्यावरती डिपेंड असणारे काही एक्झाम्पल्स आपण बघू. तर सर्वात पहिलं जे काही एक्झाम्पल असणार आहे आपलं ते घेऊ आपण. फर्स्ट एक्झाम्पल, समजा y इज इक्वल्स टू 5x + 4. एकदम साधंसं एक्झाम्पल आहे. बघा, आता जेव्हा आपण डेरिव्हेटिव्ह घेतो त्यावेळेस त्याचं डेरिव्हेटिव्ह लिहिताना सर्वात पहिली गोष्ट जी लिहितो आपण ते डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. म्हणजे डेरिव्हेटिव्हची जी प्रोसेस असते त्याला आपण डिफरन्सिएशन म्हणतो. आणि यात व्हेरिएबल आपला एक्स दिला आहे म्हणून त्याला डिफरन्शिएट करणार आपण विथ रिस्पेक्ट टू एक्स. म्हणून इथे लिहिलं डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग वायचा डेरिव्हेटिव्ह येतो dy/dx इज इक्वल्स टू d/dx ऑफ 5x + 4. समजा आता ह्या दोन टर्म्स आहेत, दोन्ही टर्म्सच्यामध्ये प्लसचं साईन आहे, म्हणजे ऑब्वियसली आपण दोन्ही टर्मचं सेपरेटली डेरिव्हेटिव्ह घेणार. म्हणजे मग पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह d/dx ऑफ 5x + d/dx ऑफ 4. देअरफॉर आता इथे 5x आणि 4 या दोघांमध्ये काय डिफरन्स ते? तर 5xमध्ये एक्सच्या जोडीला येतो 5च्या जोडीला आलेला आहे एक्स, आणि एक्स ही टर्म व्हेरिएबल, म्हणजे पूर्ण 5x ही टर्म काय झाली आपली व्हेरिएबल. आणि 4च्या जोडीला व्हेरिएबल नाही, म्हणजे ही झाली कॉन्स्टंट टर्म. आणि कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह येतो 0. जेव्हा आपण व्हेरिएबल टर्मचा विचार करतो त्याच्या जोडीला जो काही कोइफिशियंट असेल तो कोइफिशियंट आपण काय करतो? डेरिव्हेटिव्हच्या बाहेर. म्हणजे मग हा 5 जर आपण डेरिव्हेटिव्हच्या बाहेर काढून घेतला तर कसं येणार आहे ते? 5 इंटू d/dx ऑफ एक्स प्लस 4चा डेरिव्हेटिव्ह 0. देअरफॉर 5 इंटू एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपला सर्वात पहिला फॉर्म्युला एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो 1 प्लस 0. 5 + 0 केलं तरी ॲन्सर 5 येणार आहे. म्हणजे आपलं फायनल ॲन्सर आलं dy/dx इज इक्वल्स टू 5. म्हणजेच आपण सांगू शकतो की 5x + 4 त्याचा डेरिव्हेटिव्ह आला 5. त्यानंतर जर आपण समजा सेकंड एक्झाम्पल घेतलं, सेकंड एक्झाम्पलमध्ये आपण थोडंसं चेंज करूया. समजा सेकंड एक्झाम्पलमध्ये मी असं घेतलं y इज इक्वल्स टू 4x² + 3. याच्यात पण दोनच टर्म, पण फक्त फरक काय आहे? तर पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपण जिथे नुसता एक्स घेतला होता त्याऐवजी इथे घेतला आपण एक्सचा स्क्वेअर. तर आता याचं डेरिव्हेटिव्ह कसं घेणार? परत इथे काय लिहिणार? ऑब्वियसली डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह dy/dx इज इक्वल्स टू d/dx ऑफ 4x² + 3. देअरफॉर दोन टर्म्स आहे, दोघांचा आपण सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार. तर d/dx ऑफ पहिली टर्म 4x² प्लस d/dx ऑफ सेकंड टर्म 3. परत यामध्ये 4च्या जोडीला x हे व्हेरिएबल आहे, म्हणजे मग काय करणार आपण? 4 हा डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, म्हणजेच काय येणार तिथे d/dx ऑफ 4 डेरिव्हेटिव्हच्या बाहेर मध्ये उरलं फक्त x² प्लस ह्या 3चा डेरिव्हेटिव्ह झाला 0, बिकॉज कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह येतो आपला 0. नेक्स्ट आता इथे जर आपण बघितलं तर इकडे नुसता x होता, त्याचा डेरिव्हेटिव्ह आला 1. बट आपल्याला नुसता x² असताना त्याचा डायरेक्ट फॉर्म्युला आपल्याकडे नाही. तर मग त्यावेळेस आपण काय करू शकतो? जर आपल्याकडे आपण बघितलं तर रेज टू दी पॉवर असताना आपण डेरिव्हेटिव्हचा कोणता फॉर्म्युला वापरू शकतो? तर रेज टू दी पॉवर फक्त या फॉर्म्युल्यामध्ये. मग तो कसा आहे? d/dx ऑफ x raised to n इज इक्वल्स टू
n इंटू एक्स रेज टू n मायनस 1. म्हणजेच या फॉर्म्युल्यामध्ये nची व्हॅल्यू आपण किती यूज करू शकतो 2. जर nची व्हॅल्यू 2 यूज केली तर कसं एक्झाम्पल तयार होईल किंवा तो जो काही आहे काय येईल त्याचा आन्सर बघू आपण. हा 4 ॲज इट इज इंटू इथे एक्स रेज टू 2 nची व्हॅल्यू किती घेणार आपण 2 म्हणजे कसं येणार 2 इंटू एक्स रेज टू 2 मायनस 1 आणि प्लस 0 नाही लिहिला तरी चालेल. मग इथे कसं येणार आता 4 2 जा 8 इंटू एक्स रेज टू दी 2 मायनस 1 म्हणजे बोलेल एक्स रेज टू 1 आणि एक्स रेज टू 1 आहे. रेज टू दी 1 ही पॉवर असेल तर ते 1 नाही लिहिला तरी चालतो. म्हणजे कसं येणार 8 इंटू एक्स म्हणजेच आपण 8x पण लिहू शकतो. म्हणजे आपलं फायनल जे काही आन्सर आलं आहे त्या एक्झाम्पलचं त्यात किती आलं ते 8x म्हणजे 4x² प्लस 3 याचा डेरिव्हेटिव्ह आला आपला 8x. समजा अजून आपण थर्ड एक्झाम्पल जर असं घेतलं. थर्ड एक्झाम्पल y इज इक्वल्स टू 5x रेज टू 4 प्लस 6. सुरुवातीला आपण नुसता x घेतला त्यानंतर xचा स्क्वेअर घेतला. आता xच्या रेज टू किती घेतला आपण 4. आता ह्या एक्झाम्पलमध्ये कसं होणार परत डेरिव्हेटिव्ह घेताना आपण काय लिहितो ते डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. yचा डेरिव्हेटिव्ह येणार dy अपॉन dx इज इक्वल्स टू परत इथे 2 टर्म्स आहे d अपॉन dx ऑफ 5x रेज टू 4 प्लस 6. 2 टर्म आहे म्हणजे दोघांचे आपण सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार. तर सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेतला तर कसं येणार इथे d अपॉन dx ऑफ 5x रेज टू 4 प्लस d अपॉन dx ऑफ 6. परत इथे 5च्या जोडीला x आहे म्हणजे व्हेरिएबल टर्म झाली. 5 हा कोएफिशियंट आहे डेरिव्हेटिव्हच्या बाहेर इंटू d अपॉन dx ऑफ x रेज टू 4 प्लस 6चा डेरिव्हेटिव्ह झाला 0. परत आता इथे x रेज टू 4 आला. आपण मागच्याच एक्झाम्पलमध्ये बघितलं जेव्हा x रेज टू समथिंग काही असेल त्यावेळेस आपण कोणता फॉर्म्युला यूज करतो तर तो फॉर्म्युला होता आपला d अपॉन dx ऑफ x रेज टू n इज इक्वल्स टू n इंटू एक्स रेज टू n मायनस 1. इथे nची व्हॅल्यू ह्या एक्झाम्पलसाठी आहे nची व्हॅल्यू 4. nची व्हॅल्यू जर आपण इथे 4 टाकली तर कसं येणार मी इथे हा 5 ॲज इट इज इंटू हा 4 इंटू एक्स रेज टू 4 मायनस 1 प्लस 0 नाही लिहिला तरी चालेल इज इक्वल्स टू 5 4 जा 20 इंटू एक्स रेज टू 4 मायनस 1 मीन्स 3. म्हणजेच मग आपलं फायनल आन्सर आलं dy अपॉन dx इज इक्वल्स टू 20 इंटू एक्स रेज टू 3. अशा प्रकारे आपण ह्या बेसिक फॉर्म्युलांवरती डिपेंड असणारे एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. अजून काही एक्झाम्पल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू.